पंकजा मुंडेचं भाषण सुरू होतं, इतक्या धुधो पाऊस, म्हणायला मला कुणी रोखू शकत नाही. बीड लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे या सध्या मतदारसंघात दौरा करत आहेत. ठिकठिकाणी त्या भेटी देत आहेत. बीडच्या नाळवंडी गावात पंकजा मुंडेंनी जाहीर सभा घेतली. यावेळी पंकजा मुंडे यांचं भाषण सुरू होतात जोरदार पावसाला सुरुवात झाली. मात्र पंकजा मुंडे यांनी आपलं भाषण थांबवलं नाही, त्या स्थानिकांशी बोलत राहिल्या. लोकांमध्ये देखील पंकजा मुंडे यांचं भाषण सुरू असताना मोठा उत्साह पाहायला मिळाला. भर पावसात लोकांनी पंकजा मुंडे यांचं भाषण ऐकलं. पंकजा मुंडे यांच्या नाळवंडीत झालेल्या भर पावसातील या सभेची आता जिल्ह्यात जोरदार चर्चा होताना दिसून येते. पंकजा मुंडे यांचं भाषण सुरू असताना वीज पुरवठा खंडित झाला होता. यावेळी सर्वांनी मोबाईलचे टॉर्च लावून पंकजा मुंडे यांना प्रतिसाद दिला. पंकजा मुंडे यांचं भाषण सुरू असताना अचानकपणे पाऊस झाला. पडत्या पावसात पंकजा मुंडेंनी भाषण केलं. भाषण सुरू असताना पाऊस आला म्हणजे बीड जिल्ह्याच्या उज्ज्वल भविष्याचा संकेत आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, असं पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, बीड.